तर हो एक वर्स असा 11th कॅन्टो चॅप्टर 29 चॅप्टर सेकंड कॅन्टो 11 चॅप्टर सेकंड श्लोका नंबर 29. दुर्लभो मानुषो देहो दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुर तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रियदर्शनम. दुर्लभ मानुष देह म्हणजे या वर्स मध्ये डिस्क्रिप्शन असा की आपल्या ह्युमन बर्थ कितल्या मुश्किलीने, कितल्या त्रासाने, कितल्या वेळाने, भरपूर जास्त वेळने, भरपूर जास्त त्रासामागीर आमका मेळटा. मनशाचे शरीर, ह्युमन बर्थ, मनुष्य जन्म. तर मनुष्य जन्म अगोदर आपण पळयतले की या मनुष्य जन्माचे आणि जे ॲनिमल लाईफ असा त्यांची डिफरन्स किती असा. मनुष्य जन्मामध्ये पण आपले लहान बाळापासून सुरुवात जाता. ॲनिमल लाईफ मध्ये पण बर्थ स्मॉल, एकदम लहान बाळापासून सुरुवात असता. तर जसे जसे मनुष्य जन्मचे प्रगती जाता, कौमार्य, पौगंड्य आणि वय वाढता मनशाचे, तसे मनुष्याक रिझन करपाचे बुद्धी येता. तेका प्रश्न विचारपाची बुद्धी येता. तेका विचार करपाची बुद्धी येता. ते जनावरांमध्ये नसता. जसे एक आपण गाडी आणि विमानाचे, एरोप्लेनचे कंपॅरिझन केले, तर गाडी आणि विमानाचे सुरुवात एका क्षणापासून जर झाली, एका पॉइंट पासून सुरुवात झाली एकदम स्पीड मध्ये, तर दोघांची स्पीड हळूहळू हळूहळू वाढता, भरपूर वाढता, भरपूर वाढता. आणि एका पॉइंटवर असे सिच्युएशन येता की त्या पॉइंटवर वयल्यान विमान टेक ऑफ करू शकता. त्याची स्पीड इतकी वाढलेली असता की तो टेक ऑफ करू शकता विमान. पण गाडीच्या प्रकृती अशी असता की गाडीचे टॉप स्पीडवर पण ते रस्त्यावरच असता. पण सिच्युएशन असे असता की विमान टेक ऑफ करू शकता आणि विमान टेक ऑफ करता. तसेच आपण पाहिले की मनुष्य जन्मामध्ये जशी आपली आयुष्य पुढे होता, एका पॉइंट मध्ये आपल्याकडे अशी बुद्धी येता, इथले इंटेलिजन्स येता की आपण विचारू शकता, प्रश्न विचारू शकता, डाऊट आपले व्यक्त करू शकता, विचार करू शकता, विचार करपाची क्षमता येता. तर या आपण पाहिले की जसे प्रभुपादच्या पास्ट टाइम्स मध्ये जेंदा श्रील प्रभुपाद क्लास घेताले US मध्ये, अमेरिकामध्ये, अमेरिकन डिवोटीजचे, तेंदा त्यांना प्रभुपादांच्या क्लासमध्ये बरेच डिवोटीज केंदा केंदा त्यांच्या घरातल्या पालतू कुत्र्यांक वगैरे किंवा पालतू प्राण्यांक घेऊन येताले. तर प्रभुपादने त्यांना असे बोर्ड लायलेले त्याच्या हॉलच्या एंट्रन्सच्या समोर की ह्या प्राण्यांक तुम्ही हांगा बाहेर सोडून या, किंवा असे एक सेक्शन आशिल्ले जे त्यांना प्राण्यांक बांधून दवरू शकताले आणि डिवोटीज भितर येताले. तर असे कित्याक असता, आपले आता देवळात पण आपले किंवा प्रोग्राम मध्ये काय असे अनाउन्समेंट जाता की लहान भुरग्यांक आपल्या आयांनी, आपल्या पालकांनी सकयल किंवा दुसऱ्या जागेवर व्हरप, त्यांना घेऊन सेपरेट दुसऱ्या जाग्यावर वचा, असे अनाउन्समेंट जाता. असे कित्याक जाता, कारण का वय जसे लहान असता एकदम भुरग्यांचे, तसे त्यांना समजूत नसता, समजना त्यांना जे भागवतम मध्ये जे चलतले डिस्कशन ते त्यांना समजतले ना. जे बाहेर बांधलेले पालतू प्राणी असा त्यांना समजतले ना कृष्ण भक्ती, त्यांना भागवतमचे डिस्कशन ते समजतले ना. जसे मनुष्याचे वय वाढत होता, तसे जशी प्रगती जाता तसे ते का समजून येता. जसे आपण पहिले आत्मा आणि शरीरचो डिफरन्स. आता लोकांक आपले सकाळी उठता, आपले रोजचे आंघोळ करपाचे, न्हावून धुवून वगैरे व्यवस्थित सगळे अंगाचे हे जे आमका अंग भेटला, शरीर भेटला, ते शरीरचे सगळे साफसफाई केल्या मागीर आपले दिवसाची सुरुवात करपाची असता. मागीर दिवसाची सुरुवात आपण कामापासून करता.
आपले कितें काम आसा, कितें आपल्याक ऍक्टिव्हिटी आसा त्याच्यावर लक्ष दिता. तर असे असता की जर आपले साफसफाई झाल्या मागीर पण आपण जर आपल्या शरीरावरच लक्ष दिले की कितें आपल्या शरीराचे आनी कितें करूंक जाय, आनी कितें करपाचें आसा, आनी कितें मॅडिक्योर पॅडिक्योर करपाचें आसा, तर ते चुकीचें जाता. आपल्या शरीराची बेसिक साफसफाई केल्या मागीर आपण आपल्या घरातले आपल्या आयुष्याचे जे रोजमर्राचे काम आसा, रोजचे जे काम आसा त्याच्यावर आपण लक्ष दिवंक जाय. तर आपले प्रॉपर दिवस वता. तसेच जसे आपल्या शरीरात जसे आपल्याक जसे मनुष्य जन्म असा, जसे मनुष्य जन्माचे भेटला अपॉर्च्युनिटी, तर आपले मनुष्य जन्माचे जे रेग्युलेटेड गोष्टी आसा, मनुष्य जन्माक मेंटेन करपाची जितली गोष्टी आसा, खावपाचे, रावपाचे, जगपासाठी, ते सगळे व्यवस्थित आपण पहिले लक्ष दिवंक जाय. त्याच्यावर आपण पहिले व्यवस्थित काम करूंक जाय आणि ते व्यवस्थित झाल्या मागीर जितली गरज असा तितलेच, जितली त्याची गरज असा तितलेच आपण व्यवस्थित ते स्वतःसाठी बनयल्या मागीर, आपल्या घरच्यांसाठी बनयल्या मागीर आपली जी आत्मा असा त्याची जी गरज असा त्याच्यावर आपण काम करूंक चालू करूंक जाय. आपण भजन मध्ये लक्ष घालूंक जाय, भागवतम श्रील प्रभुपादांच्या पुस्तकांमध्ये लक्ष घालूंक जाय. जसे आपण एक्झाम्पल ऐकले, आता सकाळी उठून आपण शरीरची साफसफाई केली आणि तयार झाले. आता तयार झाल्या मागीर जर आपण पूर्ण दिवसभर जे काम करूंक जाय त्या कामावर लक्ष ना दिले आणि आपल्या शरीरावरच लक्ष दिले, अति लक्ष दिले की आता आता म्हणजे शरीर सगळे साफसफाई झाला, आता आनीक हांव कितें तरी शरीरचे करता, मालिश करता, मागीर आनीक हांव कितें तरी स्पा मध्ये वता, आनीक हांव ब्युटी सलॉन मध्ये वता. हे सगळे हांव दिवसभर अख्खो दिवस हांवें शरीरावरच लक्ष दिण्यामध्ये घालयलो, तर म्हजे आयुष्याची कितें प्रगती जातली, कितें म्हजे कामाची, म्हजे आयुष्याची कितें प्रगती जातली? ना जातली. तर एक पॉइंट येता की सकाळी बेसिक जे गोष्टी असता ते कंप्लीट केल्या मागीर, आपल्या शरीराचे व्यवस्थित साफसफाई केल्या मागीर आपल्या आयुष्याची जी गोष्टी असा, जे मेन आपले ऍक्टिव्हिटीज असा, घरातले काम, आयुष्याचे काम, त्याच्यावर आपण लक्ष देऊन जाय, ते आपण करून चालू करून जाय, तर आपला दिवस व्यवस्थित होता, आपली लाईफ व्यवस्थित होता. तसेच आपले जेन्ना मनुष्य जीवन चलला, ते मनुष्य जीवनसाठी जे लागता, जे गरज लागता, जे करपाचे असा ते आपण पहिले लक्ष देऊन करूंक जाय. आणि ते गरज जितली आसा ते तितली गरजाचे काम केल्या मागीर आपली आत्मा जी आसा, आत्माची कितें गरज आसा, आत्माची भजन करपाची गरज आसा, आत्मासाठी श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचपाची गरज आसा, आत्मासाठी भक्तांची सेवा करपाची गरज आसा, आत्माच्या प्रगतीसाठी भगवंतांची सेवा करपाची गरज आसा. तर या गोष्टीमध्ये आपण लक्ष घालूंक जाय. जर आपले बेसिक आपले ह्युमन नीड्स, आपले बेसिक आयुष्याचे नीड्स जसे कव्हर केल्या मागीर, तर या श्लोकामध्ये आपण हेच वाचता, हेच आपल्याक कळटा की दुर्लभो मानुषो देह फॉर द कंडिशन सोल्स द ह्युमन बॉडी इज मोस्ट डिफिकल्ट टू अचीव. म्हणजे मनुष्य जन्म भेटपाक, एका आईच्या पोटी जन्माक येवपाक ऍज अ मनुष्य खूप जास्त कठीण असा. अँड इट कॅन बी लॉस्ट ऍट एनी मोमेंट. खयच्याही क्षणात आपलो मनुष्य जन्म संपू शकता. आपल्याक खबर ना, खयच्याही क्षणात. आता बोलता बोलता पण असे म्हणजे संपू शकता, देव ना करो, पण असे जाऊ शकता. मनुष्य जन्म खयच्याही क्षणात संपू शकता. बट आय थिंक that even those who have achieved human life rarely, but I think that even those who have achieved human life, तर हो असो मनुष्य जन्म जो खूप डिफिकल्टीने मिळता, खूप त्रासाने मिळता आणि जो केन्नाही ज्या मनुष्य जन्माचे अंत जाऊ शकता, असो मनुष्य जन्म जेन्ना भेटला आणि या मनुष्य जन्मामध्ये जेका भक्तांचे असोसिएशन भेटला, who have gained the association of pure devotees, म्हणजे ज्यांका शुद्ध भक्तांचे असोसिएशन भेटला, श्रील प्रभुपादांचे असोसिएशन भेटला, श्रील प्रभुपादांच्या डिसायपल्सचे असोसिएशन भेटला, भक्तांचे असोसिएशन भेटला, ते खूप जास्त रेअर असा.
म्हणजे याच्यात श्रील प्रभुपाद म्हणता की कितले पहिली ह्युमन लाईफचे रेअरिटी श्रील प्रभुपादाने सांगला कितले रेअर असा, आणि त्यात आमका जेन्ना भक्तांचे असोसिएशन भेटला ते कितले रेअर असा. म्हणजे ह्युमन लाईफ, एक ह्युमन लाईफ भेटल्या मागीर परत करोडो करोडो जनावरांच्या आयुष्यातून गेल्या मागीर परत हा ह्युमन लाईफ म्हाका भेटतले. परत ती संपल्या मागीर परत करोडो जन्मांच्या जनावरांच्या लाईफ मधून गेल्या मागीर परत म्हाका ह्युमन लाईफ मिळतले. असे करोडो फाटी ह्युमन लाईफ भेटल्या मागीर म्हाका खयचे तरी ह्युमन लाईफ मध्ये भक्तांचो संघ मिळता. इतले दुर्लभ असा भक्तांचे संघ मनुष्य जन्मात भेटपाक. आणि त्यात मनुष्य जन्मामध्ये जर भक्तांचे संघ भेटता, ते लोक भगवंतांसाठी खूप डिअर असता, खूप जीवापार असता भगवंतांसाठी. याच्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहिता, हू हॅव अचीव्ड ह्युमन लाईफ अँड हू रेअरली गेन द असोसिएशन ऑफ प्युअर डिवोटीज हू आर डिअर टू द लॉर्ड ऑफ वैकुंठा. म्हणजे ज्यांका भक्तांचं असोसिएशन भेटला ते भगवंतांसाठी खूप प्रेमळ असा, खूप मनापार, मनाच्या जवळचे असा, म्हणून त्यांका भक्तांचे असोसिएशन भेटला. हे श्रील प्रभुपाद या श्लोकामध्ये ट्रान्सलेशन मध्ये लिहिता. तर जेन्ना आमका हे शरीर मेळटा, एक मनुष्य जन्म जेन्ना मेळटा, तेन्ना मनुष्य जन्माचे त्रास पण भरपूर असता. एक वेगळे सेट ऑफ त्रास असतात. जसे यंग लोकांचे त्रास वेगळे असतात, त्यांचे नोकरी धंद्याचे धावपळ, मेंटेनन्स, घर मेंटेन करपाचो त्रास, त्यांचं टेन्शन, घरातल्या लोकांची काळजी घेवप, स्वतःची काळजी घेवप व्यवस्थित, त्याचे टेन्शन. जे वयस्कर लोक असतात, वयस्कर लोकांचे आपल्या शरीराचे, आपल्या आरोग्याचे टेन्शन, त्यांचे लाईफचे टेन्शन असता वेगळे. ज्यांचे लग्न झालेले असतात, जे भुरग्यांसाठी ट्राय करतात, ते भुरग्यांसाठी त्यांका टेन्शन असता, भुरगी जायना भुरगी जायना, त्यासाठी ते किती किती करता. ज्यांका भुरगी जाता ज्यांका भुरग्या मेंटेन करपाचे टेन्शन असता, भुरगी भुरग्यांचे लालन पालन, त्यांका व्हडले करप, त्यांचे शाळेचे सगळे त्याचे टेन्शन असता. तर त्याच्यामुळे मनुष्य जन्माक व्याधी मंदिर पण म्हणता, व्याधी मंदिरम. व्याधी म्हणजे प्रत्येक आपल्या सिच्युएशनचं त्रास असा, व्याधी म्हणजे त्रास. तर प्रत्येक सिच्युएशन जी ह्युमन लाईफ मध्ये येता, सुख, समृद्धी आणि प्रत्येक सिच्युएशन जी असता, त्या प्रत्येक सिच्युएशनचं त्रास पण वेगळं असता. जसे आपल्या एक नोकरी लागली, चांगली सिच्युएशन असा, ते नोकरीचं बॉसचे सहन करप, नोकरीचे त्रास सहन करप, त्याचा एक त्रास वेगळं असता. चांगले आपल्या घर घेतले, ते घरचे मेंटेनन्सचा त्रास, ते घरचे भाडे भरपाचे त्रास, त्याचा एक वेगळं त्रास असता. तर प्रत्येक सिच्युएशन ह्युमन लाईफ मध्ये असो येता की त्या गोष्टीचं एक सेपरेट त्रास असता. अशी फुल फुल 100% ब्लिसफुल गोष्ट, 100% सुखद गोष्ट या ह्युमन लाईफ मध्ये खयचीच नसता मनुष्य जन्मामध्ये. तर कारण का भगवंत स्वतः म्हणता, दुःखालय अशाश्वतम. हे जे जग असा, ज्याच्यामध्ये तू हे जन्म घेतला अर्जुना, हे जे जग असा हे दुःखालय असा. तर या जागो जागो जय तू रावता ते दुःखालय असा, तर तू सुखी कसं जाऊ शकता, हे भगवंत स्वतः म्हणता अर्जुना. दिस प्लेस इज अ वर्ल्ड ऑफ मिझरीज. दुःखालय अशाश्वतम म्हणजे कंटिन्युअसली आणि 110% तुमका दुःखच भेटतले या जागेवर जेंदापर्यंत तुम्ही असा. तर असे आपण पळयता मनुष्य जन्मात. तर मनुष्य जन्मा ह्याचे सोल्युशन किती असा, जेंदा मनुष्य जन्म अशा जागेवर झाला ज्या जागेवर खाली कंटिन्युअसली दुःखालय मिळतले आणि अशाश्वत दुःखालय शाश्वतम 110% आणि कंटिन्युअसली आमका दुःख मिळतले. तर या गोष्टीचं सोल्युशन किती असा, फक्त या गोष्टीचे सोल्युशन सांगता आचार्य आमका सांगता की जेंदा आमका मनुष्य जन्म मिळता
आणि आपण आपले बेसिक नेसेसिटीजचे फुल्ली फॉलो करता, बेसिक नेसेसिटीजचे आपण काम करता, रावपाचे, खावपाचे, जगपाचे व्यवस्थित आपण त्यासाठी प्रिपरेशन करता, त्यासाठी मेहनत घेता. ते झाल्या मागीर आपण आपले वेळ भजन मध्ये घालवूंक जाय. आपण आपलो वेळ श्रील प्रभुपादांच्या पुस्तकांमध्ये घालवूंक जाय, पुस्तकांचो शेल्टर घेण्यामध्ये. आपण आपलो वेळ नाम जप मध्ये घालवूंक जाय. कित्याक? कारण का या जन्मा मागीर जो आपल्याक जन्म मेळटलो तो असो व्याधीचो नसूंक जाय. याच्या मागीर आमकां जो जन्म मेळटलो, जो शरीर मेळटलो तो असो व्याधीचो आणि असो दुःखाचो नसूंक जाय. म्हणून आम्ही या इच्छेने ही स्टार्टिंग कमीत कमीत ह्या इच्छेने तरी आपण भक्तीची सुरुवात करूंक जाय, भजन मध्ये मन लावूंक जाय, भजन मध्ये लक्ष लावूंक जाय. जर आपण आयुष्य जगता तर खयच्याही एजचे तुम्ही इंडिव्हिज्युअल पळयत, लहान भुरग्यांक, वर्किंग भुरग्यांक, सिनियर सिटीजन, लहान चली, वर्किंग लेडी, सिनियर सिटीजन लेडी, सगळ्या खयच्याही एज ग्रुप मध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअलांक विचारा, कोण असो एज ग्रुप मध्ये इंडिव्हिज्युअल नसता ज्यांका त्रास ना आयुष्यात. तर त्या त्रासाक लक्षात घेताना आपण त्या त्रासाने पुढच्या जन्मी आपल्याक परत असे शरीर भेटप ना ज्याच्याने आमका परत त्रास जातले. त्याच्यामुळे आपण भजन मध्ये तरी लक्ष घालूंक जाय. हे सुरुवातीचं एक रिझन असूंक जाय ज्याच्यामुळे हांवें भजनची सुरुवात केला. मागीर आपल्या भजन मध्ये भजनची सुरुवात करून करून मागीर जसे म्हणता भजनची भजनाची आपली प्रगती जाता. आपल्या भजन मध्ये प्रगती जाता, भक्तीमध्ये आपली प्रगती जाता. आणि आपण साधू संघ, भक्त सेवा, अनर्थ निवृत्ती, मग अनर्थ निवृत्ती मागीर झाले मागीर आसक्ती, भाव, प्रेम, या हायर स्टेजेस वरती आपण वता. ते पुढे पुढे असा. पण हे एक वन ऑफ द रिझन असून याच्यामुळे हांव भक्ती करता, त्याच्यामुळे हांव भजनची सुरुवात केला की म्हाका पुन्हा असे शरीर भेटप ना ज्याच्याने म्हाका परत हे त्रास भोगूंक लागतले. हे आमच्या मनुष्य जन्माचे वन ऑफ द स्मार्ट थिंकिंग असा. मनुष्य जन्माची स्मार्ट थिंकिंग वन ऑफ द रिझन्स असा की मनुष्य जन्मामध्ये आपण स्वतःचे चांगले करू शकता, हे स्मार्टली करू शकता की आपण आपल्या पुढच्या जन्माची प्लॅनिंग करू शकता, पुढच्या जन्माचे आपण आपले हे करू शकता, भजन करू शकता. माझा आवाज येता नी प्रभूजी? हरी बोल विघ्नेश प्रभू. येस प्रभूजी, येस येस भाई, आवाज येतो सा. ओके ओके, थँक्यू थँक्यू Right. व्हेरी मच. Thank तर हे एक मेन रिझन असा मनुष्य जन्मामध्ये जे आपण फॉलो करपाचे असा. आणि प्रभुपाद, श्रील प्रभुपाद म्हणता एक असे श्रील प्रभुपादांचे इंटरव्ह्यू असा, एक डिस्कशन असा ज्याच्यामध्ये जे जे भेटूंक आयलेले श्रील प्रभुपादांक, डिवोटीज ना, नॉन डिवोटीज, ते श्रील प्रभुपादांक विचारता की मांस मच्छी कित्याक खावप नसता, किती प्रॉब्लेम असा त्याच्यामध्ये. तर श्रील प्रभुपाद स्टार्टिंग मध्ये त्यांना एक्सप्लेन करता की जनावरांची पण कशी मनोवृत्ती असता. आपण जर सिंह, वाघ या जनावरांक पळयले, आपण जर एक सेकंड ना, कोणतरी कॉल करताय लोक परत परत, कॉल करता. आपण जर श्रील प्रभुपाद इंटरव्ह्यू मध्ये सुरुवातीक ते डायलॉग मध्ये आमका दिसता की श्रील प्रभुपाद जनावरांची मानसिकता एक्सप्लेन करता की सिंह, वाघ यांच्या समोर कसे आपण जर ग्रेन्स दवरले
जर हे जे आपले ग्रेन्स असा, जे गहू असा, तांदूळ असा, हे जर मूग मटकी हे जर सिंहासमोर दवरले, तर सिंहाचे कॅपॅसिटी आणि सिंहाचं नेचर ना ते खावपाचे, तो ना खायना. तसेच जर आपण डिअर, हरिण आणि खरगोश, रॅबिट आणि जे नॉर्मल हे हर्बीवरस ॲनिमल्स असा, त्यांच्या समोर जर आपण गाय, त्यांच्या समोर जर आपण मांस मच्छीचे तुकडे दवरले, तर ते कसे खाय ना ते लोक. ते त्यांची नेचर ना की ते मांस मच्छी खावं. तर सिंह मांस मच्छीच खाता आणि हे हरण आणि गाय हे गवत आणि धान्य खाता. तसेच सिंह जेंदा हंटिंग करता, जेंदा त्याचे शिकारक पकडता, तर तो उडी मारून त्याचे गळो पकडून त्याच्या गळ्यामध्ये ते चावून त्याचं गळो काढून बरोबर मागीर त्याचं मांस खाता. तर ही जी मांस खाणारी जनावरं असा, ही त्यांची स्टाईल प्रभुपाद सांगता. आणि मागीर सांगता आशिल्ले प्रभुपाद की जे जनावर धान्य खाऊ शकता, त्यांचे कॅपॅसिटी, त्यांचं नेचर असा धान्य खावपाचे, म्हणून ते लोक त्या टाईपचे जनावर असतात. जे जनावर धान्य खाऊ शकना, त्यांचं नेचर असा मांस मच्छी खावपाचं, म्हणून ते त्या टाईपचे वेगळ्या टाईपचे जनावर असा. आणि मनुष्य जेंदा धान्य खाता, फळं खाता, पनीर वगैरे खाता, तेंदा त्याच्या मनात कसे सॅटिस्फॅक्शन जाता, तो सॅटिस्फॅक्टरीली खाता, स्वइच्छेने खाता आणि खाऊन तो खुश जाता. ह्याचो अर्थ मनशाचो नेचर असा व्हेजिटेरियन खावपाचे. तर त्याका मुद्दाम वचून प्राणीचो मर्डर करून, प्राणीचो जीव घेऊन प्राणी खावपाची गरज ना, जिवंत प्राणी खावपाची गरज ना. जर मनुष्याचे नेचर असलो असतो मांस मच्छी खावपाचो, तर त्याका व्हेजिटेरियन गेलेच नसते. आणि त्याचे पण सवय असले असते की मांस मच्छी दिसली तर त्याच्यावर उडी मारून त्याचे गळो पकडून त्याचे गळो चावून मांस खावं. असे मनुष्य करता का केंदा? शिल प्रभुपाद एक्सप्लेन करताले. तर हे जे 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स असतात, नो मीट इटिंग, नो इंटॉक्सिकेशन, नो गॅम्बलिंग, नो इलिसिट सेक्स, हे जे 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स असा, हे फॉलो करून मनीस सत्व गुण मध्ये रावपाचो प्रयत्न करता. मनुष्य चांगल्या गुणात रावपाचो प्रयत्न करता. हे जे चारी रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करतात तेंदा. तसेच जे आपण पाहिले, जे हे मनुष्य जन्मामध्ये पण जे शिल प्रभुपाद पुढे म्हणता की जे मनुष्य जन्मामध्ये पण जे हे फॉलो करना, तो मनीस कायम त्रासात असता. जे नॉनव्हेज खाणारे लोक असतात आपण पाहिले, खासकर कम्युनिटीचे लोक, जे एक पर्टिक्युलर कम्युनिटीचे लोक जे नॉनव्हेज खाता, जबरदस्ती कंपल्सरी नॉनव्हेज खाता, त्यांचे तुम्ही पण त्यांचे नेचर, त्यांचे रहन सहन कसे विचित्र घाण असता. आणि त्यांचे घरातले लोक पण त्यांच्यापासून त्रासलेले असतात आपापसात. तर त्याप्रमाणे श्रील प्रभुपाद म्हणतात की हे जे नो मीट इटिंग, नो गॅम्बलिंग, हे जे स्टँडर्ड्स बनायला, हे मनुष्याच्या नेचर प्रमाणे बनायला. आणि कलयुग मध्ये मनुष्य त्या स्टँडर्डच्या सकल वतलो हे खबर असा, म्हणून आचार्याने हे स्टँडर्ड्स मनुष्यांसाठी बनवला. कारण का या स्टँडर्ड्सच्या मदतीने मनुष्य मनुष्य स्टँडर्डवर रावतलो आणि त्या स्टँडर्डवर स्टेबल रावलो, मागीर तेका भक्तीमध्ये साधना करून भक्तीमध्ये प्रगती करून जातले. हे आयडिया असा आपल्या कलियुगमध्ये भक्तीचो प्रचार करपाची. तर हे शिल प्रभुपाद एक्सप्लेन करताले की डिफरन्स कसो मनुष्य रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करून मनुष्याच्या स्तरावर रावता, मानवताच्या स्तरावर रावता. आणि मागीर मानवतेच्या स्तरावर राहून तेका साधना भक्ती करून, कशी तेका साधना करून, प्रॅक्टिस करून, जपाची प्रॅक्टिस करून, प्रभुपादांच्या पुस्तकांचे शेल्टर घेऊन, भक्तांच्या असोसिएशन मध्ये राहून साधना करून त्याची कशी भक्तीमध्ये प्रगती जाता,
हळूहळू त्याची भक्तीमध्ये प्रगती जाता. जसे मनुष्य या भौतिक जगतमध्ये 3 गुण असा, सत्वगुण, रजोगुण, तमगुण. तर तमोगुण चे जे नेचर असा की मनीस कायम इग्नोरन्स मध्ये रावता. तेका काय चल्ला, कितें चल्ला भायर, त्याची काय तेका इच्छा नसता जाणपाची. तेका कायम इग्नोरन्स मध्ये रावपाचे असता. रजोगुण मध्ये मनुष्य जेन्ना येता तेन्ना तो काम करपाच्या पॅशन मध्ये येता, की म्हाका हे काम कंप्लीट करून जाय, म्हाका रिझल्ट जाय, म्हाका रिझल्ट जाय, म्हाका हे काम कंप्लीट करून जाय, ते दुसरे म्हाका रिझल्ट जाय. आणि सत्वगुण मध्ये मनीस जेन्ना येता तेन्ना तेका भगवंतांचे नाव घेवपाची इच्छा जाता, भगवंतांची भक्ती करपाची इच्छा जाता. तर जेन्ना आपण रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करता तेन्ना पहिले आपण की डिवोटीज जास्त करून सत्वगुण मध्ये रावता. जर मनुष्य जन्मामध्ये आपण रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करता, नो मीट इटिंग, नो गॅम्बलिंग, नो इलिसिट सेक्स, नो इंटॉक्सिकेशन, हे आपण जेन्ना फॉलो करता तेन्ना मनुष्य जास्तीत जास्त सत्वगुण मध्ये रावता. आणि सत्वगुण मध्ये रावलो की तेका भगवंतांची भक्ती करपाची इच्छा येता. आणि तेंका भगवंतांची तेंका श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचपाची इच्छा येता, तेका भक्ती मार्ग समजता. आणि त्याच्याने तो त्याचे मनुष्य जन्म सार्थक करू शकता. श्रील प्रभुपाद म्हणता. तर हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज पण त्यांच्या लेक्चर मध्ये कोट करता की आपले हे मनुष्य जन्म जे भेटल्या मागीर जेन्ना आमकां भक्तीचो ऑपॉर्च्युनिटी भेटला भक्ती करपाची, तर आम्ही जेन्ना भक्तांच्या संघ मध्ये असता तेन्ना आपण त्रिनादपी सुनीचेन या ऍटिट्यूड मध्ये, ह्या मानसिकतेने आपण भक्तांच्या संघात असूंक जाय. याचा अर्थ किती? त्रिनादपी सुनीचेन तरोरपी सहिष्णुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरी. त्रिनादपी सुनीचेन, वी शुड बी हंबल लाईक अ ब्लेड ऑफ ग्रास. तरोरपी सहिष्णुना म्हणजे हा एक गवत गवत असं नाही, गवताचे तृण, त्याप्रमाणे माझी दीनता असूंक जाय, त्याच्यासारखी माझी ह्युमिलिटी असूंक जाय, सादगी असूंक जाय. म्हणजे गवत कसे, गवताच्या डोक्यावर जर पाय दिले तर गवत पायाच्या सकल्यान वयर येऊन भांडना की बाबा माझ्या डोक्यावर तू कसे पाय दिले, तुझी किती, तू कोण असा तू. आणि पाय देऊन जेव्हा मनीस पुढे होता तेव्हा तो गवत शांतपणे त्याच्याच जागेवर उभं राहता. कितले फाटी पण त्याच्या डोक्यावर पाय दिले तर शांत तो त्याच असता आणि त्याच्या डोक्यावर उभं राहता. तशी दीनता आपल्यामध्ये असून जाय भक्तांच्या संघ मध्ये जेंदा आपण असा, हे महाराज म्हणता. आपल्याक जितले आपल्याक समजा कोणी किती ओरडले, किती आपल्याक किती चॅस्टाइजमेंट भेटले, तर आपण शांतपणे ते एक्सेप्ट करून जाय विदाउट एनी रिॲक्शन. त्रिनादपी सुनीचेन तरोरपी सहिष्णुना एक्सपेक्ट नो रिस्पेक्ट अँड गिव्ह ऑल द रिस्पेक्ट इन रिटर्न. म्हणजे आपल्यासाठी आपण जेंदा सेवा करता, आपली जी सेवा कंप्लीट जाता, ह्या कंप्लिशन झाल्या मागीर आपण एक्सपेक्ट ना करप की म्हजे ग्लोरिफिकेशन जातले, डिवोटीज म्हाका चांगले म्हणटले, म्हजे रिस्पेक्ट करतले. डिवोटीजच्या असोसिएशन मध्ये जेन्ना आपण वता तेन्ना अशी इच्छा नसूंक जाय मनात की डिवोटीजने म्हाका रिस्पेक्ट करप, म्हाका एक्नॉलेज करप, म्हाका बसूंक चांगले जागो दिवप, व्यवस्थित म्हजे ध्यान दवरप, म्हजे रिस्पेक्ट दिवप, हे इच्छा नसूंक जाय मनात. तरोरप्पी सहिष्णुना अमानेन मानदेन, हे असे केल्या मागीरच कीर्तनीय सदा हरी, भगवंतांच्या नामस्मरण मध्ये आणि भगवंतांच्या सेवामध्ये आपली रुची रावता, आपली गोडवा लावता, आपल्याक गोडवा भेटता भगवंतांच्या सेवा करण्यामध्ये. परत परत मंदिर मध्ये वचपाक आपल्याक एन्जॉयमेंट मिळता, आपल्याक परत परत वचपाची इच्छा मिळता, आपलो उत्साह कायम रावता. तर भक्तांच्या संगतीत मध्ये राहताना आपण फुल ह्युमिलिटीने राहून जाय, जास्तीत जास्त ह्युमिलिटीने राहून जाय. आणि आपल्यामुळे कुठल्या कृष्ण भक्ताक, कुठल्या चॅन्टिंग करणाऱ्या मंदिरात येणाऱ्या भक्ताक आपल्यामुळे केंदाच खयचो त्रास जाता कामा नये, या गोष्टीचं आपण लक्ष देऊन जाय, या गोष्टीची आपण कायम लक्ष देऊन जाय. तर आपली भक्तीमध्ये पण चांगली प्रगती जाता आणि आपले मनुष्य जन्म सार्थक जाता. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण.
तर कोणाक कितें प्रश्न आसा तर विचारू शकता. हरे कृष्ण प्रभुजी. हरी बोल माता. प्रभुजी, आ, बद्दाची म्हळ्यार कर्म आमी कसं करता पळयाची ते बद्दाची म्हळ्यार इतली इफेक्टिव्ह असता म्हळ्यार हांव पळयत आशिल्ली म्हळ्यार कशी बसून काल एनालायज करता आशिल्ली लायक देर आर सो मेनी रिलेटिव्स they have so they're like I felt that many of the relatives are not at all happy. So I think that त्यांनी अशी कसं नाही कर्म कोर नसतली की फुडली जन्मातू that they are suffering like this today. And when I see some people, they are very happy. Like, does it really affect की 5 जन्माचे ह्या जन्मात मिळतं असं मिळतं 5 जन्म कसं नाही केलेलं निमित्त ह्या जन्म सफर करतं असाची और व्हॉट इट इज लाईक हाऊ इट इज म्हळ्यार म्हाका ते क्वेश्चन म्हळ्यार मस्त एक गोंधळ चलतस मनातू कसं निमित्त म्हणतात तशी वाय द पीपल आर सफरिंग लाईक दॅट because I can see that good things can be happened but still everything is going wrong in their life. Why it is like that? अशी नाही की त्यांनी कसं नाही देवाला करण्याची or like देवा नमगरा तशी कसं नाही ना but still they are suffering a lot unnecessary म्हणता पळयाची. So I feel very bad for them. So Yes, yes, yes. is it really like all about karma, Prabhuji? Like we discussed, Mataji is feeling, your feeling for them is like, first, it is like we are on the right track if we are feeling bad for other people, because it is one of the quality of Vaishnavas, Paradukka Dukhi. So that is why if you are feeling bad for them, that means that you are on the right track. Then coming back on suffering, लाईक वी डिस्कस्ड, आपण अशा जागेमध्ये असा जे जागा त्रासदायक असा त्याचं एक वेगळं टॉपिक असा की वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल, वाय पीपल सफर इवन इफ दे आर डुईंग गुड कर्मा. तर त्याच्यामध्ये आपल्या एक अंडरस्टँडिंग दिलेलं जाता ज्यांना नवीन भक्तीमध्ये इंट्रोड्यूस जाता लोक त्यांना त्याच्यामध्ये एक कोर्स असता की वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. तर त्याच्यामध्ये आमका एक इंट्रोडक्शन दिता की हे जसे मटेरियल वर्ल्ड असा ते दुर्गा माच्या अंडर असा. दुर्गा मा इज द इनचार्ज ऑफ दिस मटेरियल वर्ल्ड अँड हर weapon is Trishul when she sits on lion. And when people of this material world pray to her that I want this achievement, I want that achievement, maka हे घर जाय, maka नोकरी जाय, maka लग्न जाय, maka बायको जाय, तेंदा दुर्गा मैया तेंका तीन त्रिशूल सून आदि दैविक, आदि भौतिक, आदि आत्मिक हे 3 मिजरीज दिता आणि त्यांचे डिझायर फुलफिल करता. म्हणजे त्यांचे डिझायर फुलफिल जाता पण त्या डिझायर मध्ये त्या फुलफिलमेंट मध्ये त्यांना ते 3 मिजरीज पण दिता. म्हणून मागीर ते डिझायर फुलफिल जाता पण ते त्रास तसेच राहता, नवीन त्रास येतात, दुसरे त्रास येतात, एक त्रास संपता. तर अशा सिच्युएशन मध्ये आपण असा की आपले एक त्रास संपता तर दुसरो त्रास सुरू जाता, दुसरो त्रास संपता तर तिसरो त्रास सुरू जाता. तर दिस इज द नेचर ऑफ दिस प्लेस, दिस मटेरियल वर्ल्ड. तर ह्याचं एकच सोल्युशन असा की टेकिंग शेल्टर ऑफ द लॉर्ड. आणि जर आपले रिलेटिव्ह जसे तुम्ही म्हटले माताजी की आपले रिलेटिव्ह असा जे भक्ती करना किंवा भक्ती करता पण फेवरेबल असा आपण करना भक्ती, असे जे भक्तीमध्ये ना त्यांका असे जर लोक तुमका वाईट वाटतात त्यांच्यासाठी की ते लोक त्रास त्यांचे कायम सुरू असा, तर त्यांका तुम्ही इन्व्हाइट करा मंदिरात, त्यांका तुम्ही प्रोग्राम मध्ये वरात, त्यांका तुम्ही त्यांच्यासाठी महाप्रसाद घेऊन होता रेग्युलरली त्यांच्या घरा, त्यांका कसे तरी त्यांका कनेक्ट करा देव भगवंतांकडे, भक्तांकडे. आणि जर ते असे रिलेटिव्ह असा की ते लोक भक्ती करता पण तरी पण त्यांका कितीतरी इश्यूज असता, तर ते आपले त्यांच्या इश्यूज प्रमाणे वी कॅन असिस्ट देम की बाबा त्यांचे इश्यूज रिझॉल्व्ह करण्यासाठी जे गरज असा, जे रिसोर्सेस असा ते भक्तांकडे कनेक्ट करून आपण त्यांचे इश्यूज आपल्या साईडने जास्तीत जास्त सॉल्व्ह करपाची आपण प्रयत्न करू शकता. पण जे त्रास असा ते चालूच राहता आपल्या तरीकेने पण, आपल्या लेवलने पण. आपण जेंदा सगळे सोल्युशन काढपाचा प्रयत्न करता, जेंदा आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करपाचा प्रयत्न करता आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह जाता आणि आपले आयुष्य पुढे वता,
तर दुसरो एक प्रॉब्लेम येता केन्ना घराचो प्रॉब्लेम येता, आरोग्याचो प्रॉब्लेम येता, असो प्रॉब्लेम येता. तर म्हणून हे जे आसा आपले मुवमेंट, कृष्णा कॉन्शियस मुवमेंट, ते अशें आसा की आपले जे चेतना आसा, आपले जे कॉन्शियसनेस आसा, ते कॉन्शियसनेस वयर व्हरपाक आपल्याक शिकयता, रेज करपाक शिकयता. या सगळ्या दुःखामधून, या सगळ्या सराउंडिंग मधून, या सगळ्या दुःखालयाच्या सराउंडिंग मधून आपले जे चेतना आसा, आपले जे कॉन्शियसनेस आसा, ते आपण रेस कसे करू शकता, वयर कसे व्हरू शकता. त्याच्या वयर गेल्या मागीर आपले भक्तीमध्ये आपल्याक फायदा दिसता. नाहीतर आपल्याक अशें दिसता की भक्ती करून कितें आपलो फायदो जालो, आपल्याक त्रास तर चालूच आसा, आपल्याक दुःख तर चालूच आसा. तर म्हणून आपल्याक जे प्रॉब्लेम्स आसा, जर लोकांक जे प्रॉब्लेम्स आसा, तर तुम्ही प्रॅक्टिकली त्या प्रॉब्लेम्साक सॉल्व करपाचो प्रयत्न करात. तांकां प्रॉब्लेम सॉल्व करून तांकां तितले बरे वाटतले. मागीर तांकां तुम्ही ज्ञान द्या की अशें आपण जेन्ना भगवंतांचे शेल्टर घेता तेन्ना आपल्याक सोल्युशन मेळटा. आणि आपले नेचर असा की आपण भजन मध्ये इन्व्हॉल्व जावप, चॅन्टिंग मध्ये इन्व्हॉल्व जावप, त्याच्यामध्येच आपल्याक ब्लिस आसा. तर हे एक तांकां तुम्ही नॉलेज देऊ शकता. प्रॅक्टिकल लेवलवर प्रॉब्लेम सॉल्व करून तांकां हेल्प करू शकता, प्रीच करू शकता. आणि मागीर दुसरे म्हणजे तांकां जर ते नॉन डिवोटीज असले तर प्रॅक्टिकली त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करून तांकां प्रीच करू शकता, हेल्प करू शकता. पण जर ते डिवोटीज असले तर प्रॅक्टिकली प्रॉब्लेम सॉल्व करून तांकां असिस्ट करून प्रॉब्लेम सॉल्व करपाचे केल्या मागीर पण कितें ना कितें लाईफमध्ये प्रॉब्लेम चलताच. त्याच्यामुळे आपल्याक नॉलेज असूंक जाय की आपल्याक साधना करून आपली जे कॉन्शियसनेस असा ते प्रॉब्लेम्सच्या वयर हाडूंक जाय. प्रॉब्लेम चालूच रावतले. हाचो अर्थ असो ना की आपण प्रॉब्लेम सॉल्व ना करप, सोडून दिवप. प्रॉब्लेम आपल्या तरीकेने फुल 100% एफर्ट्स लावून, 100% बुद्धी लावून, भक्तांची हेल्प घेऊन आपण प्रॉब्लेम सॉल्व करपाचो प्रयत्न करप. प्रॉब्लेम सॉल्व पण जाता, पण तो प्रॉब्लेम सॉल्व झाल्या मागीर आपल्या आयुष्यात दुसरो प्रॉब्लेम येता, तिसरो प्रॉब्लेम येता. तर हे प्रॉब्लेम्सचे त्रासचे सिलसिला चालत रावता. तर ह्या प्रॉब्लेम्सून वयर आपले कॉन्शियसनेस हाडप. आणि वयर कॉन्शियसनेस कशें येतले जेन्ना आपण साधना भक्ती करता. हे आपले कृष्ण कॉन्शियसनेस मुवमेंट आसा. दिस इज द मुवमेंट ऑफ हेल्पिंग अस टू रेज अवर कॉन्शियसनेस सो दॅट वी कॅन think about Krishna and we can focus on Krishna, staying in this material world, because we are staying in the place of misery. So when we raise our consciousness by doing our sadhana bhakti, it helps us to live our life with our problems. Along with our problems, we can continue doing bhakti. I hope. हरे कृष्ण येस येस प्रभु. प्रभूजी, हरे कृष्ण. दंडवत प्रणाम प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण Thank you. प्रभु. माताजी प्रश्न का हम थोडे आन्सर ऍड करू विथ युअर परमिशन. Oh, please. माताजी, आम्ही कसला कष्ट असं म्हणले ताची ना, आम्ही कसला संतोषार आसाची म्हणून मेन रिजन कसं म्हणल्यार आम्ही लेखिले आमगे मना लेखिले जायना म्हणसता आमकां कोप येता, कष्ट जाता. आमगे मना आशिल्ले आमकां कसं जाली तर जाल्यार आमी सूख म्हूण लेखताची. आमगे मना प्रकार करेक्ट चलता आसा आमगे लायफांत. दो दीस इज वर्ल्ड इज दुःखालयम अशाश्वतम जाल्यारी आमी लेखता कसं न्ही, आमगेल मना तरी आमगेल मना आशिल्ली सम तशी चलता आसा तें सूख, आमगेल मना आशिल्ली तशी जायना तें दुःख म्हूण लेखताची. ॲक्च्युअली कोणाक कळटा आमी कंट्रोलर न्ही, आमी मेंटेनर न्ही, पूर देवाल हाता आसा. अँड बिकॉज ऑफ आमगेले हें शरिरांतू आमगेलें हें लायफ डिसायडेड. इट इज ह्या सिग्नेचर देवान सिग्नेचर घालून दिलेलें आमकां लायफ हें. सो यू कॅनॉट चेंज इट, यू हॅव टू ॲक्सेप्ट इट ॲज इट इज. म्हणून कोणाक हें मना येता ही वील बी हॅपी. आमी कशें करता एगेन्स्ट वचचें पळयताचे. आमी ते नाका, आमी ताजी तांकां सम करूं पळयताचे ना, आमगेर मना आशिल्लें म्हण की जेवका म्हणून आमी प्रयत्न करता तेन्ना आमकां दुख्ख जाता. सो कोण आमकां मेळ्ळें लायफ वॉट एवर द कंडिशन आमी ॲक्सेप्ट करून देवाली हें प्रसाद म्हूण लेखून आमी जिवन करता. देन
Even though you are in Dukkalam, you will be happy. That is the main secret of happiness. तू प्रभूजीन सांगला म्हण की आम चेतना कोरका हे केदन साध्य तू हरे कृष्ण महामंत्र जप केल्यावर मात्र साध्य भक्ती आयला मात्र साध्य भक्ताल संघ आयला मात्र साध्य ग्रंथ वाजला मात्र साध्य या तेद मात्र साध्य जाता. So unless and until they come into this association, they can't decide, think that God is the only maintainer, He is the creator, everything happens according to His will. म्हणून तांकां मात्ते येना केन्ना तांकां मात्ते येता, then they will be happy. They will not take any tension. देवाल मना आशिल म्हणके जाता, देवाल म्हणका आशिल जाता. So accept it as it is. म्हणून केन्ना येता, then we will be happy. नेवे प्रभू, isn't it? करेक्ट न्हय? करेक्ट. हय माताजी बरोबर. करेक्ट. सो आमी केन्ना अगेन्स्ट वचच्या पळयताची तेन्ना आमी वी सफर. सो दॅट इज द मेन. आनी एक पॉयंट आय वॉन्ट टू ॲड फॉर दीस युअर टुडेज टॉपीक प्रभू. वाय नॉन व्हेजिटेरियन फूड कसं लाग म्हळ्यार एक्चुअली आमी साधक भक्त आमी भक्त जावच्याक आमी प्रयत्न करता आसाची वयवा. सो आमगेले फूड अशी आसका की आमकां ते साधनेंत हेल्पफूल आसका तेन्ना मात आमकां आमगेले साधनेंत आमी प्रगती करूं जाता. सो तामसीक फूड तरी खाली तरी जाल्यार आमकां फस्ट मेन भक्ती सूर जावचे आसले जिबेन जीब the food and chanting. These two things correct तरी जाल्यार आमी भक्तींतू प्रगती करचें साध्य आसा. आमी फुडाची नकनतील खाताची इवन दो नॉन व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन फूड आउटसायड फूड हें सगळें खाल्ल्यार आमगेले कॉन्शियस वयरी ताजे प्रभाव पडटा. सो आमगेली अशी सात्वीक फूड आसता की ऑफर फूड प्रसाद सांगताची प्रभुपाद कसं म्हळ्यार प्रसाद घेवचे समीत इट इज ए सेवा. प्रसाद घेवचे सम इट्स अ सेवा. शास्त्रां सांगतात कसं म्हळ्यार फूड जेवण करतना यू हॅव टू टूक 32 बायट्स खावकाके. 32 बायट्स खाताना तूं देवाल नामस्मरण कोण खावकाके. तशी प्रसाद सेवन तरी केल्ले तेन्ना आमगेले भक्तींतू आमी मुखार प्रगती करूं जाता. सो ते तामसीक फूड इट विल नॉट हेल्पफूल फॉर ए साधका. सो दॅट इज वी शूड नॉट ईट दीस मांसाहार. सो दॅट्स ऑल प्रभू. थँक यू व्हेरी मच. दंडवत प्रणाम्स माताजी. मस्त धन्यवाद माताजी. मस्त पूरा पॉइंट क्लियर झाला माताजी. हरे कृष्णा. हरी बोल. हरे कृष्ण.